नमस्कार. ज्योतिषशास्त्रानुसार राहू आणि केतू या दोन्ही ग्रहांना छाया आणि पापी ग्रह असे म्हटले जाते. राहूप्रमाणे केतू देखील व्यक्तीच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण करतो. केतू जवळपास 18 महिन्यानंतर राशी परिवर्तन करतो. ऑक्टोबर 2023 मध्ये केतूने कन्या राशीत प्रवेश केला होता, जो 18 महिने या राशीत विराजमान असेल. केतूचे पुढचे राशी परिवर्तन 2025 मध्ये होईल. दरम्यान केतूची कन्या राशीत उपस्थितीमुळे 2024 हे वर्ष काही राशीक धारकांना आयुष्यात सकारात्मकता परिणाम पाहायला मिळेल. केतू राशीचे परिवर्तन. मेष. केतूचा कन्या राशीत प्रवेश मेष राशीच्या व्यक्तींना खूप अनुकूल सिद्धी होईल. या राशींच्या 6व्या घरात केतू राहील. या काळात तुमचे आरोग्य उत्तम राहील. प्रत्येक कामात यश मिळेल. या काळात भाग्याची चांगली साथ मिळेल. या राशींच्या व्यक्तींना अनेकदा कामामुळे दूरचे प्रवास करावे लागतील. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. कुटुंबातही आनंद असेल. मान सन्मानात वाढ होईल. त्याशिवाय तुम्ही त्यांच्यासोबत पिकनिकचा प्लॅन देखील कराल. नवीन गोष्टी शिकण्याची संधी मिळेल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. समाजात मान सन्मान मिळेल. कर्क. केतूच्या कन्या राशीत परिवर्तन कर्क राशीच्या व्यक्तींना अनेक कामात यश मिळेल. या राशींच्या 3ऱ्या घरात केतू राहील. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील. या काळात तुमच्यात आत्मविश्वास, साहस निर्माण होईल. या काळात तुम्हाला आयुष्यात खूप नवे बदल दिसून येतील. तुमचे अनेक दिवसांपासून अडकलेले कामे पूर्ण होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. व्यवसायात यश मिळेल. वैवाहिक आयुष्यात सुखमय राहील. कुटुंब सोबतीचे संबंध अधिक घट्ट होतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. केतूच्या कन्या राशीतील प्रवेशाने वृश्चिक राशीच्या व्यक्तींना अनेक सकारात्मक परिणाम पाहायला मिळतील. केतू या राशीच्या 11व्या घरात विराजमान असेल. या काळात तुम्ही योग्य निर्णय घ्याल. या परिवर्तनामुळे आकस्मिक धनलाभ होईल. या काळात गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबियांसोबत प्रवास घडेल. नोकरीत मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.